नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर आज आपण भोपळ्याच्या प्लॉटमधील सर्व माहिती आज आपण या शेतकऱ्यांकडून घेणार आहोत की भोपळा कधी लागवड केली पाहिजे, कशा पद्धतीने केली पाहिजे, सर्व माहिती आज आपण या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. सर नमस्कार. नमस्कार. सर तुमचं नाव काय? माझं नाव विश्वास रघुनाथ यादव, कासार शिंबे. मी रहिवासी कासार शिंबे गावचा आहे, कराड तालुक्यात रहिवासी आहे मी. होय का? सर तुम्ही कराडचा रहिवासी आहे पण तुम्ही आता चिखलहोल तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे तुम्ही हा प्लॉट केलेला आहे. असं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं? याचं नियोजन म्हणजे काय आलं, आपलं जे शेत मोकळं झालं त्यावेळेस त्याला इथं आलो, पहिले प्लॉट बघितला, त्या ह्या मालकांना विचारलं, म्हणलं मी आपलं असं असं आहे तुमच्या शेतावरती प्रयोग करणार आहे भोपळा प्लॉटचा. मग ते म्हणले चालेल, आम्ही आता उन्हाळभर याच्यात काही करणार नाही. ठीक आहे म्हणले. मग त्यांनी मला सांगितलं, मग तुमच्या काय लागवड करायची ते करून घ्या. त्यानंतर मी यात नांगरट करून खतं बित घालून शेणखत घालून पहिलं हा प्लॉटला पहिला. सर तुम्ही डायरेक्टली स्टार्ट केलं ह्यांचं अजून राहिले. सर नमस्ते. आता तुम्ही नमस्ते पण नाही करू शकत, तुम्ही तर चक्क भोपळे त्यांना आनंद गगनात मावेना असं मला तरी वाटतं. त्यामुळे त्यांनी उचलून पकडून घेतले, त्यांनी भोपळे मोठे मोठे पकडले, त्यांनी असं वाटतं जणू काय बाहुबलीचा सीन असं दिसतोय इथे आपल्याला. सर तुमचं नाव काय? नमस्ते मॅडम, माझं जितेंद्र रावसाहेब दळवी. हे माझे एकदम जीवा भावाचे मित्र आहेत. कराड तालुक्यामध्ये कासार शिंबे गाव आहे. एकदम रक्ताच्या नात्यापेक्षा मित्राचं नातं लय फार मोठं असतं. असतंच की. मग त्या नात्यामुळे आम्ही एक ठरवलं, चला म्हणजे काय तर तुमच्या भागातून आमच्या भागात जरा काहीतरी वेगळं बन म्हणजे करायचं. मग ते म्हणले जे तू काय नाही, आपण आमचे मार्गदर्शक गुरुजी आहेत आपले नेताजी माने गुरुजी, ते म्हणले आपल्या शेतामध्ये चला आपण भोपळा लागवड करूया. मग आमचे हे यांना चंदू भाऊ बोलतात, मग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भोपळ्याचं नियोजन केलं. प्लॉट तुम्ही कोणत्या महिन्यात लागवड केली? शिव हा प्लॉट आहे ना तो 7 मार्च आहे ना, सॉरी 7 मेला केला होता. 7 मे याची लागवड आहे. त्यावेळेला कोणतं कसं वातावरण हवं असतंय की योग्य वातावरणातच लागवड केली पाहिजे? आम्ही काय केलं होतं, यावर्षी जरा उन्हाळ्यात टेम्परेचर जास्त असल्यामुळे उन्हाळ्यात पाणी जरा कमतरता असेल या हिशोबावर आम्ही जरा थांबलो होतो. नंतर आम्ही काय केलं, हा प्लॉट चालू म्हणजे लागवडी घेण्याकरता पाण्याचा अंदाज घेतला विहिरीच्या. इथं आता टेंबू इंजिनचं पाणी असल्यामुळे पाण्याची आपल्याला काही कमतरता वाटणार नाही ह्या हिशोबावरती आम्ही 7 मेला आम्ही नियोजन केलं. कारण उन्हाळ्यामध्ये हे धाडस कोण करू शकत नाही ना सध्या पाण्याच्या अभावात. मग आम्ही तेच फायदा घेतला की पाणी कमी असणार त्या भागात हा ही लागवड जास्त होत नाही. आपण जरा हे प्रयोग करूया म्हणले, पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे. हेच योग्य नियोजन त्यावेळेला जमलं की आपल्याला बाजार भाव पण तसा मिळाला आला पाहिजे पुढचा. कारण उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता ही लागवड करू शकत नाही ना, त्याच्यामुळे आता कसं चालू घडीला आपल्याकडे पाणी शेती आहे, त्याचा उपयोग आम्ही अशा पद्धतीने केला. म्हणजे सरासरी मे महिन्यात किंवा एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान लागवड केली पाहिजे. हो एप्रिल मे हा त्या दरम्यान लागवड झाली तर उत्पादन शक्यतो करून मिळते. खात्रीशीर सर तुम्ही खाली ठेवू शकताय. सरासरी ह्या भोपळ्याची 18 ते 20 किलो पर्यंत एक भोपळा वजन देतोय. होय का? हो. ह्या आकाराचं भोपळं भरपूर प्रमाणात दिसत आहे. हा हे म्हणजे प्लॉट मध्ये आपण जे नियोजन केलं ना तो पूर्णपणे सक्सेसफुल झालेला प्लॉट. म्हणजे नियोजन तुम्ही काय केलं, तुम्ही लागवड करण्यापूर्वी तुम्ही कोणती खतं वगैरे घातली का तुम्ही प्लॉट मध्ये? लागवड कसं आहे, पहिल्यांदा नांगरट करून घेतली, नांगरट करून घेतल्यानंतर परत आम्ही याच्यात शेणखत म्हणजे वापरलं. शेणखत सरासरी 5 ते 7 असं वापरलं. त्यानंतर आम्ही काय केलं, पट्टी रोटर मारून प्लॉट पूर्णपणे प्लेन करून घेतला. त्याच्यावर परत आम्ही 4.5-5 फुटाच्या अंतरावरती दोन्ही ठिबकच्या पाईपांच्या अंतर मधले 5.5-6 फुटाच्या अंतराने लावून घेतले. आणि त्यानंतर आम्ही त्याच्यावरती बिया लावायला टोकन घेतलं. हा किती अंतरावरती ते सर वान घेतला आम्ही दिशा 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 नावाचा भोपळा त्याचा आम्ही वान वापरला इथे म्हणजे घेतला लागवडीखाली. आणि साधारण दोन्ही बियांच्या मध्ये आमचा अंतर आहे 2 ते 2.5 फुटाचं. 2 ते 2.5 फुटाचं. हा 2.5 फुटाचंच आहे. असे 2.5 फुटाच्या अंतराने लागण करून घेतली. हा एक एक बी असं टोकन. ह्याच्या पाठीमाग पण भोपळा केला होता पण ह्या वर्षी विक्रमी उत्पादन झालेलं आहे. आमचा ह्याच्या पाठीमागचं प्लॉट चांगले आले होते पण म्हणजे एवढा ही नाही आम्हाला, म्हणजे तो आम्ही पुढे स्टेप बाय स्टेप आम्ही जसं त्यात बदल करत गेलो
लागवड करण्यात किंवा त्यात जी खतं वगैरे वापरण्यात त्यावेळेस आम्हाला समजून आलं की थोडं आपण कुठतर चुकतोय. मग त्यानंतर आम्ही शेणखत वगैरे भरपूर वापरून त्यात महत्वाचं नाही असं शेतकरी सर असतेच नेहमी ज्यावेळेला आपण आणि प्लॉट करतो त्यावेळेला काही गोष्टी आपल्या त्रुटी राहून जातात तर त्या पुढे आम्ही सुधारल्या गेले पाठीमाग जी भोपळा केला होता त्यामध्ये आम्ही रासायनिक जास्त जरा थोडं वापरलं पण रासायनिक पेक्षा जे आपल्या शेतीमध्ये जर आपलं खत सेंद्रिय खत किंवा कुठलं आपलं जैविक असू द्या ते जर जास्त वापर केला तर उत्पादन वाढते रासायनिक पेक्षा ह्याला चव जी आहे ही भोपळा जो आहे रासायनिक ह्याचा विषय काय आहे दुसरा एक ह्याचा विषय काय आहे तर हा भोपळा 65-70 दिवसापुढे काढावा लागतो 65-70 दिवसात हे फळ तोडावं लागतं कारण मार्केटला आज ह्याचा कलर हिरवा लागतो आणि ह्याचे त्याच्यात काय होतं पुढे जसं जाईल तर ह्याचा कलर जर गेला तो कलर जर पिवळा आला तर त्याला रेट कमी भेटतो पण ह्यावेळेस असं झालंय आज आमचे दिवस झाले जास्त 80-85 दिवस होत आले पण अजून ह्या प्लॉटमध्ये कलर मध्ये काय चेंज झाला नाही फळाच्या काय केलं तुम्ही की कलर मध्ये कलर म्हणजे तेच की शेणखतामुळे जे म्हणतो ना खालची जमिनीची रासायनिक शेणखताचं किंवा जी पॉवर आहे ना तीच वेगळीच आहे रासायनिक आम्ही कमी केलं. मी लागवड वगैरे सांगितली की तुम्ही 2.5 फुटाच्या अंतरावर तुम्ही टोकन केलं त्याच्यानंतर त्याला कोणती खतं वगैरे तुम्ही घातली वगैरे आम्ही त्याच्या अगोदर काय लागवड केल्यानंतर काय केलं पहिल्यांदा जेव्हा भोपळा ऊन आला त्यावेळेस तो 3 पानावरती आल्यानंतर आम्ही त्याला हे शिमिक ऍसिड बुरशीनाशक हे असं सोडून पहिलं घेतलं आणि त्यानंतर आम्ही खत लगेच नाही दिली ड्रिपद्वारे सोडून दिले पण त्याच्यानंतर आम्ही काय म्हणजे प्लॉटवर आम्ही लक्ष ठेवून होतो काय बाबा आलं एखादा रोग वगैरे आला तर 2 दिवसातून फवारणी करायची लक्ष द्यायचं आहे का नागाळ येते नागाळी एक आहे नंतर त्याच्यावरती दुसरं काय येतो तर तो करपा येतो आणि डावण्या म्हणजे डावण्या म्हणजे तो करप्यातच मोडतो म्हणजे हे 2-3 वेळा अटॅक करू शकतात त्याच्यात आपण सांभाळलं तर काय अडचण येत नाही. जर समजा नागाळी वगैरे जर आली तर त्यावेळेला काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे काय नाही फवारणी घेतली पाहिजे नागवळ कीटकनाशक वगैरे काय जे वापरतो आपण नेहमीप्रमाणे जे इतर पिकांना. मॅडम या शेतीचं की असं उदाहरण आहे आपण कसं आपल्या एखाद्या लहान मुलाला कसं बाबा ते मुल आज एखादं लहान बाळ असेल आपल्या घरामध्ये आज त्यानं थोडस त्याचा चेहरा पडला आपण काय म्हणतो ते आजारी पडलं तसं आपण आपल्या शेतीकडे ह्या फळाकडे जर आपण बघितलं किंवा आपण ह्या आपल्या लक्षात आलं पाहिजे आज काहीतरी ह्याला फरक झालाय निश्चितच. केला रात्री 2-2 वाजता कराड ते चिक्कलहोळे अंतर ह्यांच्या गाव ते चिखलहोळे 70 किलोमीटर आहे रात्री 2 वाजता तिथून येऊन चिखलहोळ मध्ये मला 2:30 वाजता उठवायचे चल जिथे माझ्या बरोबर खत सोडायचे लाइट रात्रीची असायची प्रॉब्लेम असल्यामुळे ज्या स्टेजला आपण किंवा ज्या दिवशी सोडायचं आहे आपल्याला ठरवलंय आपण एवढ्या दिवसानं ह्या 35 दिवसानं 25 दिवसानं जे डोस ती वेळ खूप महत्वाची टिपली पाहिजे. आज कासार शिंब ते चिकोळ मॅडम 70 किलोमीटरचं अंतर आहे पहाटे 4 वाजता उठून मला सकाळी इथं यायचं इथं ती लाईट सकाळी 10:00 जाय त्याच्या आत अगोदर ते भिजवून घेतलेलं असायचं आणि नंतर मग खत सोडायची तेच जमाय म्हणजे जमवण्यासाठी एवढं व्याप करावं लागेल. आपण शेतकरी बांधव काय करतो तुम्ही मला वाटतं एवढं व्याप केल्यासारखं तुम्हाला आज इथं नक्कीच भरघोस उत्पन्न मिळेल. बरोबर बरोबर ना बरोबर. तर सर तुम्ही खतांचं नियोजन सांगा लिंक आपली पुन्हा तुटते. बरोबर खते वापरले पहिले हे 0-52-34 कॅल्शियम बोरॉन आणि ड्रिपद्वारे आम्ही बुरशीनाशक दिलं होतं त्याच्यात त्याच्यानंतर काय केलं नाही त्याच्यानंतर प्लॉट टेबल दिसला त्याच्यानंतर सेटिंगसाठी काय द्यायला लागते का बघायचं फळांच्या पण तिची काही गरज पडली नाही सेटिंगसाठी काय असते मधमाशीची गरज असते आणि परागसिंचन झाल्याशिवाय फळ जाणं जास्त होत मग ते सेटिंग करण्यासाठी आम्ही ते चाललो आमचा प्रयत्न पण तो काही करावा लागला नाही सेटिंग मधमाशी वगैरे भरपूर गोळा झाल्यामुळं सेटिंग चांगलं झालं फळ जाणं भरपूर झाली आणि प्लॉट एकदम फळांचं सेटिंग लावून गेलं त्याच्यामुळे फळं भरपूर असल्यामुळे उत्पादन ज्यादा भेटलं. सर जसं की बघितलं जातं की अशा पद्धतीचे ज्यावेळेला वेलवर्गीय पिकं घेतली जातात तर त्याच्यात फुलांपासून
फुलं जास्त येण्यासाठी पण काही फवारणी घेतल्या जातात किंवा खत वगैरे काही दिली जातात, त्यात तुम्ही काय युज केलंय का? नाही केलं, कारण भोपळा हा पिक असा आहे ह्याला फुलकळी भरपूर असते, नर आणि मादी फुलं जे असते ना तिची संख्या बरोबर असते, त्याच्यामुळे फक्त ठेवावं लागत नाही ते, त्याचं काय विषय तो ऑटोमॅटिक तो प्लॉटला काय आपण ठेवायचं किंवा असं काय करावं लागत नाही, ते ऑटोमॅटिक सेटिंग मधमाशीद्वारे ते परागसिंचन जाऊन एका झाडाला दोन फळांच्या अपेक्षेच असते, त्याच्यापेक्षा जास्त फळ लागली तरी ते लाभत नाहीत, दोन फळांचीच अपेक्षा असते, दोन फळच लागतात आपल्या, सरासरी दोन फळांचा ॲव्हरेज असते एका वेळेला, म्हणजे ती फळं पोचतात मोठे होतात ही दोनच, बाकी फळं येतात काही गळून जातात माग राहतात खराब होऊन जातात, त्या फळांची अपेक्षा धरायची नसते, म्हणजे काही आहे ती की ती खरंच अशी मोठी मोठी फळं मिळणार असेल. हा हा निश्चितच. तर सर त्याच्यानंतर काय तुम्ही वापरले का? नाही त्याच्यानंतर काही नाही, आमचा प्लॉट व्यवस्थित त्याच्यानंतर. किती दिवसाचा प्लॉट आहे हा? आज जवळ 80-85 दिवस होत आले प्लॉट, 85 दिवस म्हणजे आता प्लॉट चालू केला आम्ही काढायला, काम केला 70 दिवसापासून चालू केला, 70 दिवसापासून काढले, खाली जी खालचे शेत आहे ना तिथून चालू केला, आज ह्या साईडला आपण आलोय. टोटल किती क्षेत्र आहे? टोटल क्षेत्र आपले 3 एकर आहे. 3 एकर क्षेत्र आहे. तर 3 एकरात आतापर्यंत तुम्हाला जी काही माल तुम्ही घालवलाय तो किती गेला तुमचा? आतापर्यंत 40-45 टन माल झालेला आहे मार्केटला गेलेला, आजची गाडी जर धरली तर 50-55 टनाच्या आसपास आत्ता माल गेलेला आहे, अजून आपल्या शेतामध्ये म्हणजे पूर्ण माल संपेपर्यंत. आजची गाडी धरून तुम्ही 50-55? हा असं सांगितलं, पहिला 40-45 टन गेलाय, 55-56 टनापर्यंत जाईल सरासरी, एक गाडी 10-11 टनाने येते. सर तुम्हाला काय वाटतं अजून किती तुम्हाला अजून अपेक्षित माल अजून किती निघाला? नाही अपेक्षित असं नाही, जो आता माल राहिलाय तो आपला सर्वसाधारण 70 पुढं काहीतरी ऍव्हरेज येईल, म्हणजे वाढून जाईल 70 पुढं, 70 टनाच्या पुढं ऍव्हरेज आपल्याला मालाचं निघल. आतापर्यंत तुमच्या किती गाड्या गेल्या? आतापर्यंत आमची 4 गेल्या आणि आज 5वी भरतोय. अजून किती जातील असं वाटतं? अजून 1-2 गाड्याला माल संपणार नाही. संपणार नाही असं वाटतं, म्हणजे वाटतं मी आहे तेवढा कॉन्फिडन्स आहे की तेवढा माल आपल्याला आहे अजून अवेलेबल, 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त होईल. हा आणि ह्याच्यात अजून थोडा राहिलेला माल आहे ना पाठीमागे, आम्ही छोटा माल सोडून दिलाय तो आता मोठा व्हायला लागलाय, तो आणि माल काय ऍव्हरेज देईल त्याच्यावर राहील. सर सगळ्यात महत्वाचं राहिलं की ह्याचं पाणी नियोजन कसं असतं? ह्याला पाणी नियोजन म्हणजे आता कसं आहे पावसामुळे आपण पाणी नियोजन म्हणजे कसं थोडंफार माग करू शकतो, सरासरी 8 दिवसानं त्याला 1-4 तास तरी पाणी द्यावं लागतं, 7-8 दिवसात नाही एकदा तरी, सरासरी 4 तास, त्याच्यापेक्षा जास्त दिलं तर त्याला काही होत नाही, ज्यादा पाणी झालं म्हणून त्याच्यात काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. समजा आता ह्या वेळेला पाऊस नाहीये म्हणून जर समजा जास्त पाऊस झाला असता तर तुमच्या ह्या प्लॉटवरती काय अटॅक होऊ शकत? आता हे कसं आहे, हे शेत आपलं माळरानमध्ये येतं त्याच्यामुळे ह्याच्यावर जास्त पाऊस झाला तरी काही फरक पडत नाही, कारण जे पाणी पडणार आहे जास्त जरी पाणी पडलं तर त्याचा निसरून जमिनीत लगेच जातो, काळ्या रानामध्ये जर असतं तर ते काय होतं की साचल्यामुळं फळ खराब होणे किंवा नाचणे, हा फळ खालून नाचतात ना, मॉइश्चर जास्त होईल, ओल जास्त असली की तेवढं होऊ शकतं, पण प्लॉट माळ रानामध्ये असल्यामुळे ह्यात पाणी साठण्याची काय शक्यता म्हणलं तर हल्क्या जमिनीवरती चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. सर तुम्हाला आतापर्यंत जी काय तुमची वाहनं गेली तर तुम्हाला सरासरी भाव किती मिळाला आणि कोणत्या मार्केटला तुम्ही घालवताय? आम्ही मुंबईला वाशिम मार्केटला आतापर्यंत सर्व माल विकलेला आहे. तर तुम्ही काय म्हटला दुसरं? किती माल म्हणजे काय भाव मिळाला? भाव हा आम्हाला सरासरी भाव 16,000 रुपये ते 13,000 पर्यंत टन या प्रतीत आम्हाला भाव भेटतो. होय का? सर तुम्हाला अपेक्षित भाव मिळाला की जास्त भाव मिळाला ह्या वर्षी? आता तुम्ही नाही अपेक्षित आता कित्येक वर्ष करते, म्हणजे ह्याच्या पाठीमाग आम्हाला मार्केट लेवल ही कंटिन्यू एक स्थिर राहत नसते ना, नाही स्थिर राहत, ज्या वेळेला आवक जास्त वाढते मार्केट भाव पडतोय ते निश्चितच आहे. तुम्हाला ह्याच्या मागे पण आम्ही विक्रमी भाव घेतलेला आहे ह्याच पिकाचा, 24,000-23,000 रुपये टनानं मी माल विकलेला 1 एकर त्यावेळेस माझ्या शेत 2019 विकला. हो का? 2019 मी जे प्लॉट एक केला होता तो 1 एकर प्लॉट होता माझा, त्याच्यात 15 टन माल निघाला एकरी. होय का? हा आणि सर्वसाधारण 23-24,000 टन मी माल विकलेला होता. तुम्हाला ह्या वर्षी आता काय तुम्हाला फरक दिसून येतोय का नाही? आता समजा तुम्हाला तो भाव नाही मिळाला पण अपेक्षित, हा या वर्षी असं झालं की तो अपेक्षित आपला भाव त्यावेळेचा आज भेटू शकत नाही, मार्केट लेवल कमी जास्त होऊ शकते. आता काय झालंय,
पण आज काय झाले ह्या प्लॉट मध्ये जरी भाव खाली वर जर झाले असला तरी आपला विक्रमी उत्पादन मिळालं ना आपल्याला प्लॉट मध्ये. आज म्हणजे उत्पन्न वाढल्यामुळे तुम्हाला भाव जरी कमी असला तरी तुम्ही त्या जास्त टार्गेट केलं. हां, आमच्या अपेक्षा ज्या होत्या त्या आमच्या पूर्णपणे झाल्या. तिथे तरी आतापर्यंत मी किती याच्यात ह्या प्लॉट मध्ये तुम्हाला आता 75 दिवस झाले. हां, 70 दिवसापासून तुम्ही प्लॉट सुरू केलाय. आज 85 दिवस झाले. तुम्हाला आतापर्यंत किती उत्पन्न मिळालं ह्याच्यात आणि खर्च किती झाला तुमचा टोटली सांगू शकाल? तसा टोटली आमचा खर्च आता 1,20,000 पर्यंत होत आलाय. म्हणजे काढून मार्केट पर्यंत न्यायचा सरासरी 1,20,000 पर्यंत जाईल आमचा टोटली खर्च. आणि उत्पन्न आम्हाला आतापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत आम्हाला उत्पन्नाच्या अपेक्षा आहे की 7-8 लाख रुपये पर्यंत होईल. किती दिवसाचा हा प्लॉट, किती दिवसात संपून जातो हा प्लॉट? हा लावल्यापासून हा प्लॉट तसा 65-70 दिवसापर्यंत संपून जातो. जर असा म्हणजे माल जर जास्त प्रमाणात आला, मार्केट लेवल जर स्थिर असेल तर आपण पटकन न काढता आपण थोडं थोडं बघत बघत जर काढला तर सर्वसाधारण 80-85 दिवसापर्यंत संपून जाईल. संपून जातो म्हणजे आता ही तुमच्या प्लॉटचा शेवटच होत आलाय. हो, आम्ही लकी म्हणू शकतो की आम्हाला तुमचा व्हिडिओ हा भेटला. कारण का गेले कित्येक वर्ष झालं आम्ही चाललो होतो आमचं की असा व्हिडिओ करायचा आहे. काही ठिकाणी सर ह्याला भोपळा न म्हणता डांगर म्हटलं जातं. याचं मूळ नाव डांगरच असतं. आपल्या ज्या त्या ह्याच्यावर असतं ना भाग बदलला की नाव बदलते. तेच मी आधी पण ह्याचा शॉर्ट मध्ये व्हिडिओ केलेला होता तर त्याला डांगर म्हणून असं कमेंट झालं की मॅडम हे भोपळा नाहीये डांगर आहे. त्याला डांगर भी म्हणतात आणि भोपळा पण म्हणतात. डांगर भोपळा दोन्ही पण नाव ह्याचीच आहेत. भोपळा म्हणजे काय, पूर्वी आपल्या शेतात किंवा उकरंडीच्या कडेला वगैरे लोकांचे बिया टाकत होते त्याच ते लोक करते तोच आहे. फक्त थोडस याचा आकार थोडासा आकार नाही त्याच्यात त्या म्हणजे त्याच्या हे येतात ना जाती वगैरे वेगवेगळे येतात त्याच्यात एवढाच फरक वान वेगळे येतात. आणि हा जो तुम्ही देत आहे तो असा हिरव्या कलर मध्ये असेल तरच तो तुम्हाला मार्केट मध्ये त्याला भाव भेटतो. याचा जर कलर चेंज झाला याला पिवळा कलर आला तर याचा भाव कमी होतो. कमी होतोय दाखवा बघू. सरासरी 18-20 किलोचा भोपळा आहे. होय का? हो सर, मी उतरू शकेन का? बघा ना, ट्राय करा ना. बघा सोड, खरंच खूप मोठा भोपळा आहे. सरांनी हात लावलाय म्हणून मी धरलाय, बरं का? नाही तर शक्य नाहीये. 18-20 किलोचा आहे. तर सर आपण खूप छान माहिती दिली आमच्या होय आम्ही स्मार्ट शेतकरी या शेतकऱ्यांना. आपल्याकडून खूप काही शिकण्यासारखं मिळालं असं मला वाटतंय. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला योग्य माहिती दिली आणि चांगली माहिती दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या इथे आमची मुलाखत घेतल्याबद्दल किंवा ह्या शेतकऱ्यांना माहिती पोहोचवणार आहे त्याबद्दल आम्ही तुमचं आभार आहे. थँक्यू सर. आणि आपल्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.